नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्दरंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो। तर नमस्कार मित्रांनो, मी आता आपल्यासमोर जी माझी कविता घेऊन आलो आहे त्या कवितेचं नाव आहे वंशाचा दिवा। तुम्ही आम्ही हे जीवन जगताना प्रत्येकाच्या खांद्यावर भावनांचं, कर्तव्याचं, विचारांचं दडपण आहे। प्रत्येक मुलगा हा घरात मुलगा असतो, पण त्याच्या लग्नानंतर त्याच्या बाबतीत त्याच्या घरच्यांचं, त्याच्या जवळच्यांचं, त्याच्या नातलगांचं जे विचार करणं बदलतं आणि त्याच्याने होणाऱ्या वेदना आणि त्या वेदनांवर ही कविता आहे। ज्या मुलाला मिळवण्यासाठी त्याचे पालक देवासमोर याचना करतात, तेच त्याच्या लग्नानंतर त्याला का समजून घेण्यात अशक्त पडतात? त्यांना का त्याच्या भावना कळत नाही? त्यांना का त्याची अडचण उमगत नाही? कारण ते पण त्याच संसाररूपी गाड्यातून सरकलेले असतात। मग त्यांना का त्याच्या भावना कळत नाही? मग दुखावला जाणारा तो मुलगा काय विचार करत असेल, या विचाराची संकल्पना बांधून मी आपल्यासमोर ही कविता घेऊन येतो। या कवितेचं नाव वंशाचा दिवा। तर चला ऐकूया वंशाचा दिवा। घेऊनी नवसाचा कटोरा देवास दीपक मागती, घेऊनी नवसाचा कटोरा देवास दीपक मागती, या कुळाला फुलविण्यासाठी आसवे गाळती, या कुळाला फुलविण्यासाठी आसवे गाळती, देव त्यांचे ऐकतो देतो पुष्पते कुल फुलविणा, देव त्यांचे ऐकतो देतो पुष्पते कुळ फुलविणा, हस्ती चांदण्या मग कौतुकाने नाव त्याचे ठेवून हस्ती चांदण्या, मग कौतुकाने नाव त्याचे ठेवून हस्ती चांदण्या, पुत्र तो आधार तुमचा व्हावा ही आशा, पुत्र तो आधार तुमचा व्हावा ही आशा, जन्मपुरुषार्थाचा जणू कर्तव्याचीच भाषा, जन्मपुरुषार्थाचा जणू कर्तव्याचीच भाषा, त्याचे सदैव वागणे कुळधर्मापरी, त्याचे सदैव वागणे कुळधर्मापरी, तरी त्याच्या वाटेत मर्यादा पदोपदी, तरी त्याच्या वाटेत मर्यादा पदोपदी, त्याचे वागणे अद्भुत व्हावे, त्याचे वागणे अद्भुत व्हावे, त्याने संकटे शोषित जावे, त्याने संकटे शोषित जावे, कष्ट करूनी कमवूनी एकट्याने, कष्ट करूनी कमवूनी एकट्याने, कर्तव्यातूनी वाहून जावे, कष्ट करूनी कमवूनी एकट्याने, कष्ट करूनी कमवूनी एकट्याने, कर्तव्यातूनी वाहून जावे, बायकोचा बैल म्हणून ऐकीत जावे टोमणे, बायकोचा बैल म्हणून ऐकीत जावे टोमणे, ते कधी आनंदावरी आपल्या सगळ्यांचे निर्दयी विखारी बोलणे, ते तर कधी आनंदावरी आपल्या सगळ्यांचे निर्दयी विखारी बोलणे, हा असा वंशाचा दिवा जो समजून घेण्या ना कुणी, हा असा वंशाचा दिवा जो समजून घेण्या ना कुणी, फक्त त्याला बोचती आपलेच नास्ती वेगळे कुणी, फक्त त्याला बोचती आपलेच नास्ती वेगळे कुणी, तोच खचतो एकटाच बसतो ईश्वरास पुजतो वेड्यापरी, तोच खचतो एकटाच बसतो ईश्वरास पुजतो वेड्यापरी, सांग रे देवा कशाला जन्म माझा, सांग रे देवा कशाला जन्म माझा, हा वंशाचा दिवा का उघड्यावरी, हा वंशाचा दिवा का उघड्यावरी, सांग रे देवा कशाला जन्म माझा, हा वंशाचा दिवा का उघड्यावरी, हा वंशाचा दिवा का उघड्यावरी। तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर वंशाचा दिवा ही कविता आपल्याला ऐकवली। ती कविता आपल्याला कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा। माझी कविता जर आपल्याला आवडली असेल तर कवितेला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। आता भेटूया आपल्या पुढील कलाकृतीत, तिथपर्यंत आपली रजा घेतो। धन्यवाद।